पनवेल परिसरात अनेक दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. या समस्या सोडवण्यासाठी विद्युत विभागाकडून वापरण्यात येणाऱ्या परंपरागत पद्धतीत दुरुस्ती करण्यात यावी, तसेच आवश्यक पायाभूत सुविधांची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मंगळवारी झालेल्या भेटीत केली आहे. त्यावर विद्युत संदर्भातील समस्या दूर करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही मंत्री श्री बावनकुळे यांनी दिली आहे. पनवेल शहर कळंबोली रोडपाली कामोठे व अन्य वसाहतीमध्ये गेली अनेक महिने सातत्याने विद्युत पुरवठा खंडित होत आहे. तसेच गव्हाण बंबावी पाडा या भागात असलेला क्रशर आरएमसी प्लांट या सर्व उद्योगांना या प्रकारामुळे प्रचंड नुकसान सोसावे लागत आहे. पनवेल आणि उरण तालुक्यातील गावांना सातत्याने होणाऱ्या त्रासामुळे सर्व नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होते आहे. त्यामुळे पनवेल तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील विद्युतीकरण संदर्भातील समस्या सोडविण्यात याव्यात अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी ऊर्जा मंत्री बावनकुळे यांच्याकडे केली होती. याची दखल घेत मंत्री बावनकुळे यांनी मुंबई येथे त्यांच्या दालनात अधिकाऱ्यांसमवेत बैठक झाली. या बैठकीस पनवेलच्या महापौर डॉक्टर कविता चौतमोल, उपमहापौर चारुशीला घरत, गटनेते परेश ठाकूर, भाजपचे शहराध्यक्ष जयंत पगडे, नगरसेवक अनिल भगत, नितीन पाटील, विजय चिपळेकर, अमर पाटील, तेजस कानपिळे, तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी तसेच अधिकारी उपस्थित होते.